बऱ्याच जणींनी विचारलं होतं मला की खार कसा झालाय ते दाखव, तर हे बघा. झुणका म्हणल्यानंतर लिंबू तर म्हणायला पाहिजे की. अरे बापरे, ह्याच्या लक्षात आलंय वर्षा. बघा इथं लिंबू नाही, त्याच्या लक्षात आलंय. हे असतंय ना म्हणजे खारकूट, तर ते लावून तेल लावून त्याचं असे मुटके बनवायचे अक्का आमची. तर पाऊस आलेला. लाडका श्री बघा कसा रुसलाय. का रुसलोय माहिती? हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. बऱ्यापैकी कामं आटोपलेली आहेत. आता खरं सांगायचं म्हणजे कपडे धुणे हा सगळ्यात पहिला दिनक्रम असतो कोल्हापूरकरांचा. त्याचं कारण असं की पाऊस कधी पण येऊ शकतो आणि त्यामुळे सगळ्यात अगोदर हे उरकून घेणं महत्त्वाचं असतं. तर कपडे वाळत घातलेले आहेत आणि आज मला स्वयंपाकामधनं सुट्टी मिळते. त्याचं कारण असं की आई म्हटली की आज मी बनवते आणि नेहमी तूच बनवतेस, तर चल आज माझ्या हातचं जेवण बनवूया. तरी आई तर तुम्हाला दिसत असेल आई बनवतीये भाकरी. आणि आई आज काय बेत आहे? झुणका आणि भाकरी. त्यामुळं झुणका भाकरीचं कॉन्ट्रॅक्ट आईकडे असते, कारण की झुणका आईसारखा कुणालाच जमत नाही. भैया पण म्हणत असते नेहमी की आई तुझ्या हातचं बेसन किंवा पिठलं अप्रतिम असतं. तर इथं तुम्ही पाहू शकता आई भाकरी करते, मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते आणि मस्तच असतात. क्युरेस्किनचं हे फेस वॉश आहे, एक पंप घ्यायचा. फॉर्मिंग फेस वॉश आहे, मस्त आणि शेविंगची क्रीम असते तसं वाटायला लागली मला तर. माझी स्किन ऑइली आहे त्यामुळे मला फोमिंग फेस वॉश दिलेला आहे आणि 13 सेकंद तुम्ही चेहरा क्लीन केलाच पाहिजे. पॅडेड ड्राय करायचं. काही दिवसापूर्वी मी क्युरेस्किनचे काही प्रोडक्ट्स मागवले होते. तुम्ही तर पाहिलंय की मला थोडंसं पिंपल्सचा वगैरे वातावरण बदलामुळे प्रॉब्लेम झालेला. मला प्रॉपर ट्रीटमेंट घ्यायची होती आणि डर्माटॉलॉजिकली टेस्टेड हे प्रोडक्ट्स असतात, आपल्यासाठी खास कस्टमाइज केलेले असतात. आणि माझ्यासाठी जे कस्टमाइज केलेलं किट होतं ते हे होतं आणि 20 दिवस झालं मी वापरते. तर तुम्ही पाहिलंच असेल आता मी फेस वॉश केला. याच्याने काही प्रकारचा मेकअप तुम्हाला दिसत नसेल कारण की तुमच्या समोरच मी फेस वॉश केलेला आहे. त्यानंतर दाखवते हे प्रोडक्ट्स आहेत. इथे तुम्हाला दिसत असेल गायकॉलिक ऍसिड, माझ्या चेहऱ्यासाठी ही सुटेबल आहे. आता ही मी तुम्हाला वापरून दाखवते. एवढीशीच घ्यायची क्वांटिटी आणि हे पूर्ण स्किनवरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तुम्ही जेव्हा प्रोडक्ट मागवता तर तुम्हाला 3 दिवसाच्या आत हे किट रिसीव्ह होतं. मेन म्हणजे 18 वर्षाच्या वरील महिला पुरुष दोघांसाठी सुद्धा ते तुम्हाला प्रिस्क्रिप्शन देतात. 1500 रुपयामध्ये तुमचं किट डिझाईन होतं. आणि बघा डॉक्टरांना बाहेर जेव्हा तुम्ही ट्रीटमेंट घ्यायला जाता फक्त फीसच तुमची 1000च्या जवळपास जाते डर्माटॉलॉजिस्टकडे जर जात असाल तर. त्यानंतर डॉक्टरांनी दिलेलं प्रिस्क्रिप्शन वगैरे त्यासाठी सुद्धा खूप सारे पैसे मोजावे लागतात. त्या तुलनेत मला हे खूप जास्त अफोर्डेबल वाटतं कारण हे जे प्रोडक्ट्स आहेत ते 3 महिने जातात. मग 1500 रुपयामध्ये डॉक्टरांचा सल्ला प्लस प्रोडक्ट आणि काही प्रॉब्लेम्स वाटले तर तुमचं 8 दिवसाला ते चेकअप फ्री करतात आणि 24 आवर्स डॉक्टर तुमच्यासाठी अवेलेबल आहे. त्या वेळेनुसार तुम्ही डॉक्टरांशी कन्सल्ट करू शकता. स्किनवरती ऍक्टिव्ह ॲक्ने होते त्यामुळे त्यांनी मला ॲक्नेडो प्रिस्क्राईब केला होता. याच्यात 2 ट्यूब येतात, त्या एक छानपैकी इव्हन घ्यायच्या, दोन्ही समांतर घेऊन मिक्स करून घ्यायचं. जिथं तुम्हाला ऍक्टिव्ह ॲक्ने तिथंही लावायचं आहे आणि थोडेसे डार्क स्पॉट आहेत त्या ठिकाणी सुद्धा. तर तुम्ही पाहू शकता मला इथं आणि इथं 2 आले होते आणि इथं सुद्धा 1-2 होते. तर त्याच्यावरती मी लावते. लालसर आणि दुखणारे पिंपल्स होते तर ते परत नाही आले मला, पण जे आहेत त्याचे 1-2 डाग आहेत. सध्या तरी मला रिझल्ट खूप छान वाटला याचा. पुढे वाढलेले नाही आहेत, मेन म्हणजे होते ते पण रिड्यूस झाले. तीन गोष्ट म्हणजे याच्यामध्ये SPF 30 सनस्क्रीन जेल, तर हे सुद्धा मी डेली बेसिसवर वापरतेच. संध्याकाळी फक्त सनस्क्रीन लावायचं नाही. ज्या कोणी नवीन असतील त्यांच्यासाठी सांगते. ऑर्डर करण्यासाठी तुम्हाला क्युरेस्किन ॲप जे आहे ते माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देते, तिथे जाऊन डाउनलोड करा किंवा मग प्ले स्टोअरवर जावा. क्युरेस्किन ॲप जे आहे ते इन्स्टॉल करा. त्यानंतर ते ओपन करायचं, लँग्वेज चूज करायची. लँग्वेज चूज केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्किनचा की केसाचा प्रॉब्लेम आहे ते सांगायचं.
त्यानंतर ते तुम्हाला काही प्रश्न विचारतात रिगार्डिंग युअर स्किन किंवा हेल्थ, कुठला इश्यू आहे त्यानुसार त्या प्रश्नाची योग्य खरी खरी उत्तरं द्यायची, जेणेकरून जेन्युइन ट्रीटमेंट तुम्हाला मिळेल. आणि त्यानंतर मग ते तुमच्या चेहऱ्याचा प्रॉब्लेम असेल तर फोटो मागतात, कुठल्या अँगलमध्ये काढायचा ते सुद्धा मी इथे तुम्हाला दाखवते आहे. आणि त्यानंतर मग तुमचं जे काही प्रॉब्लेम्स त्यावरती एक कस्टमाइज तुमच्या चेहऱ्यासाठी असं एक किट बनवतात, ज्या ॲड्रेसवरती 3 दिवसामध्ये रिसीव्ह होतं. डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि नक्कीच क्युअरस्किन ॲप डाउनलोड करू शकता. आणि माझा कुपन कोड जो आहे डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देते. जर चेहऱ्याचा किंवा केसाचा प्रॉब्लेम असेल तर तज्ज्ञांकडून सल्ला घ्या. या अगोदर पण एकदा आपण दाखवल्या त्या भाकरी आहे ना, ह्याच्या भाकरी केल्या होत्या उडदाच्या, त्या तर एवढ्या जास्तही झाल्या होत्या. 100K पुढे 1 दिवसातच गेल्या होत्या. हा, ठेसा आणि उडदाच्या भाकरी. आता आमचं उडदाचं पीठ संपलंय सध्या. आवडते प्रचंड, श्रीला सुद्धा आवडते उडदाची भाकरी. आणि आता इथं एक भाकरी ऑलरेडी झालेली आहे, एक करती आहे आई, म्हणजे भाजतीये तव्यावर, दुसरी थापून पण झालेली आहे. आणि आज मला सुट्टी आहे त्यामुळे तरी पण मी आईला थोडी थोडी मदत करते. मग आई आज काय म्हणजे कसलं पिठलं बनवणार आहेस? लसणाचं. मला फक्त लसणाचं आवडतं. इकडे बघा, इकडे बघा, लसणाचंच करते. ठीक आहे. चणचणीत तू मस्त करते. थोडंसंच पुन्हा पुन्हा साठवून खावं पुसू पुसू. मस्त झाली. गरमागरम भाकरी रेडी आहे. खावी लागते बघ. आम्ही लहान असताना ह्या अशा गरम गरम भाकरी असतात ना, तर त्याला तेल आणि मीठ टाकून अख्खा गोळे, लोणचं ते ह्याचं खारकूट, लोणच्याचं जे हे असतंय ना, म्हणजे खारकूट, तर ते लावून तेल लावून त्याचं असे मुटके बनवायचे अख्खा आमची, आणि नाचून नाचून खावायची काय केलं. तर ते आठवतं गरम भाकरी दिसल्याबरोबर. आणि आपल्या गृहिणींना बघा, म्हणजे ज्या कोणी लेडीज आहेत तर त्यांना तर गरम सगळ्यांना वाढायचं असतं, पण स्वतःसाठी कधीच गरम खाणं होत नाही. ते कधी लहानपणीच, आपण लहान होतो तेव्हाच ते तेवढे छान कालावधी. होय, कारण मोठं झाल्यानंतर सगळ्यांच्या म्हणजे गोष्टी जपायच्या, सगळ्यांना काय हवं नको बघायचं असतं. त्यामुळे मग त्या गोष्टी राहून जातात आणि आठवतही नाही की लास्ट टाइम कधी गरम गरम जेवलो होतं. म्हणजे सगळ्यांना वाढून मग राहिलेलं असं सगळं झालंच, मग आपण बसायचं, मग आवरायचं असं. बऱ्याच जणींनी विचारलं होतं मला की खार कसा झालाय ते दाखव, तर हे बघा. आणि एकदम छान आहे, काही खराब वगैरे झालेलं नाही. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. खूप जणी म्हणत होत्या की खार आईने बनवलेलं एकदा दाखव म्हणून. तर इथं तुम्ही पाहू शकताय, छान मस्त मुरलाय आणि आम्ही खायला सुरू पण केलंय. कसा घातलाय काय नाही याचा सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेच, तुम्ही पाहू शकताय. आणि मस्त चव पण भारी झाली आहे, सगळंच एकदम अप टू डेट झालं आणि खराब झाला नाही. मेन म्हणजे आता पावसाळा सुरू झाला तरी सुद्धा भुरा वगैरे काही झाला नाही. गॅरंटी आहे, गॅरंटी, गॅरंटी आहे ना. पावसाळ्यात 2-2 मिनिटाला जाऊन बघावं लागतं कपडे सुकलेत की नाही, पाऊस आला का नाही, कारण लगेचच मग सगळे भिजलेले काय वाळलेले कपडे पुन्हा भिजतात. त्याच्यामुळे सारखं नाही, वाळायलेत ते, आणखी आंबट ओले आहेत. थोडंसं आणखी 5-10 मिनिटांनी होतील. आता जरा आभाळ भरून आले. आईच्या भाकरी झालेल्या आहेत बघा तोपर्यंत. आणि आता बेसन, लसूणच्या ते जरा कुठे ते म्हणजे फोडणीला टाकाय. आमच्या पप्पांना ह्याचं आवडतंय, कांद्याचं. ते म्हणतात ह्याला जातात ना फिरायला, कशाला, यात्रेला, तर तिथं कसं कांद्याचं पिठलं सगळ्यांमध्ये पिठलं असतंय भरून आणि भाकरी शिळ्या सुद्धा असू द्या, लय भारी लागतात भाकरी आणि पिठलं गरम गरम असल्या वातावरणात तर मज्जाच. गरम पिठलं आणि भाकरी मस्त. तर अगोदर आईनं म्हणून भाकरी करून ठेवल्यात, कारण ती परत मग लगेच गरम गरम खाता येतं. मग त्या अगोदर मग ती म्हटली की पिठलं थंड होणार म्हणून इथं तव्यामध्येच त्या भाकरी केलेल्या तेल टाकते. कशासाठी आई? ही मिरच्या तळून घेते, मिरच्या. हा, तर तुम्हाला पाहायच्या पण होत्या कशा झाल्यात मिरच्या वगैरे, बऱ्याच जणांनी विचारलेलं. मोहरी टाकायची, जरा जास्त टाकते, हा भारी लागते. अशा पण खाल्ल्या मिरच्या तरी पण चालतंय, छान आहे खाराच्या. न तळता
आता बघा असायचंच आहे असा पण, त्यामुळे मग ती म्हटली की त्याच्यातच करू. मोहऱ्या तडतडल्या आहेत. बऱ्यापैकी मोहऱ्या फुटल्यात मी. काही मिरच्या टाकते. पूर्ण फ्राय होऊ द्यायचं का कसं? चांगल्या तळून म्हणजे कडक होत्यात. कडक झालेल्या खमून कुरकुरीत लागतात. मिरच्या तळलेल्या आहेत. आची मिरच्याचा खार तळलेला आहे हे सगळ्या शेजारी सुद्धा माहिती होतं. कारण की खूप जास्त ठिकाणा ठसका शिंका सगळं झणझणीतच झालंय वातावरण पण घरात. त्रास झाला पण टेस्ट पण तशी भारी लागते ना. ते आहे. तर आता मी पापड तळून घेते कारण श्रीला पण खूप आवडतात आणि मला पण, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि परत ह्याच्यामध्येच ना हे जे तेल राहतंय शिल्लक तर त्याच्यातच बेसन टाकायचं म्हणजे जास्त भांडी पण आईला सगळ्यातच ठसका. मला हे जमत नाही ठसका. काय टाकलं आता? मोहरी. मोहरी टाकायची आता. हे आता बेसन मध्ये कालवायला पाण्यात पीठ. अशा पद्धतीने जर तुम्ही पिठलं बनवलं तर याच्यामध्ये अजिबात गुठळ्या होत नाहीत, कारण हे गार पिठलं आहे आणि गुठळ्याचं पिठलं असतं त्याची टेस्ट खूप वेगळी आणि याची खूप वेगळी लागते. दोन्ही खूप डिफरंट आहेत. पीठ कालवून वतलंय फोडणी टाकून. आता ही हळद, त्याला गार पिठलं म्हणतात. हळद टाकायची. कारण का माहिती का, काही जण याच्यामध्ये असं पीठ वरतून पेरतात आगण टाकून बी गरगटून होते. हा, तर त्याला ते गुठळ्याचं पिठलं आणि हे जे पिठलं आहे ते गार पिठलं आहे म्हणजे थंड. श्रीला काढायचं का? तिखट घालते याच्यात 2 चमचे. मीठ. तेलात पण टाकलं तर चालतंय, असं पण टाकलं तर चालतंय. वरून तेलात पीठ टाकलं तर जमते. वरतून ही कोथिंबीर. तर बघा किती भारी दिसायला पिठलं, लगेच जेवावं असं बसून. पण हिरव्या मिरचीचा नाहीये, हा लाल तिखटाचा. तिखटाचं केलंय. कुणी हिरव्या मिरचीचं करतंय, कुणी लसणाचं करतंय, कुणी कांदा टाकून करतंय, कुणी नुसतंच आदण टाकून नुसतं पीठ तिखट मीठ गरगटून. जसं आम्ही केलंय ते एकदम साध्या पद्धतीनं लसणाची पण करा. नुसती लसणाची जरी फोडणी टाकली आणि गरगटलं आणि याच्यात मसाला बिसाला काहीच नाही तरी छान लागते. गडबडीला चटमन भाजीला काही नसलं की 5 मिनिटात पिठलं तयार. म्हणजे खार घातलेला होता तर ते मिरचीचा खार आहे तो तव्यातून जरी नुसता एकदा परतवला तरी सुद्धा भाजीची गरज पडत नाही. तरी पण तयार आहे आता आपलं हे पिठल्याला. एक उकळी येऊ द्यायची आणि झाकून ठेवायचं ना. आता हे किती वेळ ठेवायचंय? आता अजून 5-10 मिनिटं ठेवायचं का 5 मिनिटं, कारण की मधली कणी सगळी शिजली पाहिजे. चट शिजलं की खमंग लागते. झाकून ठेवलेलं आहे आणि आता जस्ट 1-2 मिनिटात होईल तयार. तोपर्यंत सगळं जेवणाचं साहित्य आपण हॉलमध्ये घेऊ. सकाळी उठल्यापासून आतापर्यंत 2 ते 3 वेळा झाडू मारून झालाय. मे बी 4थी वेळ आहे माझी ही. पण घर म्हटलं की बघा कचरा हा होतोच, पसारा पडतोच आणि तो आवरावा लागतोच. बघा कसलं भारी झालं. दिसायला तर एकदम छान आणि झणझणीत असं दिसतंय. बघूया आता टेस्ट कशी झाली आहे ते. त्यासोबतच इथं तुम्ही पाहू शकताय मिरचीसुद्धा तळून झालेली आहे आणि थोडंसं सलाद, काकडी, मस्त असा गावरान झुणका आणि भाकरीचा बेत बऱ्याच दिवसांनी झालाय. चुलीवर लास्ट टाइम केला होता, त्यानंतर योगच नाही आला. करायचं म्हणत होतो पण आज पावसाचंही वातावरण होतं, म्हटलं चला गरम गरम भाकरी आणि झुणका होऊन जाऊ देत. सोबत खिचडी सुद्धा आहे आणि आई सर्विंग करते. ही भाकरी ज्वारीची, ही भात फोडणीचा भात, ही टमाटर, कांदा, ककडी, बेसन, मिरची खाराची, ही तर लिंबाचं लोणचं. आणि हे सगळ्यात माझा फेवरेट आयटम आहे. सगळं भारी आयटम आहे. तर एक मस्त नंबर. जेवा आता. चला आता आम्ही या जेवण जेवाया. करून घेतो आणि हे ताट आता आज आई खाणार. नाही. कारण जर वेळेस काय होतं तिला म्हणजे बनवते एवढं छान सगळं छान आणि हे मला किंवा श्रीमंत सरकारांना नाही तर श्रीला देते. तर हे आता तू खायचं. हो.
तर चला मग आणि आता पापड राहिला की पापड विसरला होता. पापड विसरला की घेते 2 घेते पापड. ओके, एक कारण नंबर. सगळ्यांनाच पापड आवडतो. खाना Favorite. खाना. आज आप भी खाना खाने के लिए. ए श्री, झुणका म्हणल्यानंतर इतर लिंबू तर म्हणायला पाहिजे की अरे बापरे, ह्याच्या लक्षात आले वर्षा. बघा इथं लिंबू नाही, त्याच्या लक्षात आले. आणि ताट आजीनं शेवटी स्त्रीला दिले. हो. श्री ओके, मला धरा. लय- हे तुमचं त्याला special लय लिंबू. आवडतंय ग. लिंबूचा माझ्या ध्यानात नाही रे बाळा. सगळे जे श्री आवडते लिंबू तसं. पिळतोय. कसं वाटलं झुणका भाकर? एवढा श्री अरे एवढं आवडले का? बघा बघा, श्री हाताने खायला लागलाय. माझ्या तोंडाला पाणी सुटले बघ, खरं सांगतो. म्हणजे की कोणी त्यात त्यात मिरची आहे, कांदा आहे आणि झुणका भाकर आहे आणि बाहेर पावसाचं वातावरण आहे. मला माहितीये तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडणार. मिरची माय फेवरेट आयटम. श्री तुला काय आवडलं याच्यातलं सगळ्यात काय भारी आवडलं? कान भाकर झुणका श्रीसाठी बघ असं पक केलं. सप्पक केलंय बघा हे, आणि आमच्यासाठी हे तिखट. श्रीला आवडते ग. चला. पाऊस आलेला हे असंच काम आहे दिवसभर. आता वरती पण कपडे आहेत काही. श्री राहू दे. घेतले राहू देऊ का? भिजत नाही. बरोबर आणते मी. भिजले कपडे भिजले. तुमच्याकडे की नाही पाऊस? किती गडबड उठती ना, पाऊस सारखं सारखं बाहेर आणायचं, परत मध्ये नेऊन ठेवायचं. हे जे कपडे दिसत नाही हे कालचे आहेत. ते स्पेअर मध्ये म्हणजे इकडं हवेने आणि हे जे आहेत ना ते आजचे आहेत. असं एक टप्पा इथं एक तिथं आणि मग मध्ये असं. तिथले परत मध्ये शिफ्ट होणार वाळे की आणि हे इथं जाणार. पडशीला. कोल्हापूरकर पडशील मराठवाडा. हाय ना? बघा गडबड, बघा काकूंची गडबड बघा. पावसानं झिरमट आलं का? सारखं बाहेर आणायचे कपडे, परत मध्ये न्यायचे. बघा पाऊस सुरू झाला म्हणून बरं झालं कपडे काढले, तर नाहीतर सगळे भिजले असते. इकडे बघा आईचं डाळ निवडणं चाललंय. उडदाची डाळ आहे गावाकडची, त्याच्यातलं डोळ असते ना ते वेगळं आणि डाळ एवढं मोठं काढलंय तिनं. होय. ही पापड आईचं आवडीचं काम आहे आमच्या. होय, बसले बसले काय बी निवडायचं, TV पण दिसायचं, बघत. पाकडायचं. जेव्हा का तुमचा लाडका श्री बघा कसा रुसलाय. रुसतोय. का रुसलोय माहिती का तो? का त्याला पावसात जायचंय म्हणून रडायलाय. काय म्हणणं आहे तुमचं? श्रीला जाऊ द्यावं का पावसात? रडायला लागलाय. नाही, पाठवायचं नाही. लय रडायलाय. रडला तरी आजारी पडल्यास मग आपल्याला त्रास होणार आहे आणि त्याला पण त्रास होणार आहे. हा हा केस बर बर. तर मला वाटतं पावसाच्या दिवसांमध्ये लहान मुलांची जास्त काळजी घ्यायला पाहिजे, कारण जर सर्दी झाली, सर्दी खोकला आला, बरेच आजार आले, त्यामुळे जास्त काळजी घ्यायला पाहिजे आणि भिजण्यापासून वाचवलं पाहिजे. आणि ते तर भिजायचं वर रडायला लागले आता. हो, तरी पण आपण केअर केलीच पाहिजे. काय करता तुम्ही? मी आता मस्त गवती चहा बनवतोय, कारण पाऊस आहे बाहेर. जेवण पण झाले मस्त, झुणका भाकर आणि आता मस्त वरून चहा? इच्छा झाली. हो, जेवणाच्या वरून चहा? अरे पाऊस असला ना दिवसात किती चहा पिवा. उन्हाळ्यामध्ये मी पित नाही. हो का? हो का? सकाळ सकाळी हो का? टी लवर. काय म्हणतात त्यांनी की मी चहा घेत नाही आणि मला उन्हाळ्यामध्ये तर चहा लागतच नाही. तुम्ही उन्हाळ्यातले ब्लॉग एकदा बघाल तर बरं होईल का? तुम्हाला माहिती होईल की ते चहा आवडतो की नाही ते, आणि म्हणे की मी नाही घेत. आणि पावसाळ्यात तर विचारूच नका. दुपारी चहा घेताना म्हणजे अचानक स्टोरेज फुल झालं आणि त्यामुळे मग पुढचा ब्लॉग काही शूट करता आला नाही. आणि आत्ता माझ्या अचानक लक्षात आलं की आजच्या ब्लॉगचा मी एंडच केलेला नव्हता. आत्ता वाजतात बघा 23:48, म्हणजेच 11:15 वाजत आलेले आहेत. आणि मग माझ्या लक्षात आलं एडिटिंग करताना की अरे आजच्या ब्लॉगचा आपण एंड केलेलाच नाही आहे. तर त्यासाठी चला दुपारी जेव्हा चहा घेतला त्यानंतर बरीच काही कामं झाली, पण ते शूट करता आले नाहीत स्टोरेज अभावी.
मोबाईलमध्ये शूट करते मी, तुम्हाला तर माहिती आहे त्यामुळे. तर या नोटवरच तुम्हाला आजचा हा व्लॉग कसा वाटला ते मला नक्की सांगा. आणि पावसाळ्यातली माझी धावपळ बघितलीच असेल तुम्ही, कपडे वाळत घालायची, काढायची. तर तुमचा अनुभव काय ते सुद्धा मला ऐकायला आवडेल. आणि या नोटवर आजचा हा व्लॉग रात्री 11:15 वाजता एंड करते मी. तर चला तर मग भेटूया उद्या नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.